रेरा ॲक्ट काय आहे आणि त्याचा काय उद्देश आहे? 2017 साली हा कायदा आलाय. रेरा हा कायदा प्रमोटर्स आणि अलॉटीज त्यांच्यामधले डिस्प्यूट सॉल्व्ह करण्यासाठी हा कायदा आहे. एखादा फ्लॅट घेणं किंवा घर घेणं ही खूप मोठं आपल्यासाठी माइलस्टोन असतो. रिअल इस्टेट बूममध्ये असल्यामुळे रेट वाटेल तसे वाढले, पण इतकं सगळं झाल्यानंतर दिलेल्या वेळेमध्ये पोझिशन बऱ्याच वेळेला मिळत नाहीये. त्यावेळेला एक बायर म्हणून काय अधिकार आहेत? डिले पोझेशन हा खूप मेजर रेरामध्ये कंप्लेंट करण्याचा विषय आहे आणि रेरामध्ये प्रोजेक्ट रजिस्टर केला म्हणजे त्याच्यात काही प्रॉब्लेम येणार नाही असं नाहीये. तुम्ही जो फ्लॅट घेत आहात तो सँक्शन आहे का? 100 फ्लॅटचं प्रोजेक्ट आहे, 10-15 मजल्याचं प्रोजेक्ट आहे, तुम्ही 15व्या मजल्यावरती फ्लॅट घेतात, तर मग 15वा मजला सँक्शन आहे का? नमस्कार, आजच्या या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आमच्या स्टुडिओमध्ये गेस्ट म्हणून आले आहेत ॲडव्होकेट अमृता साळुंके. अमृता यांना 18 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे रिअल इस्टेटमध्ये ॲज अ ॲडव्होकेट म्हणून काम करण्याचा. तर आज आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत रेरा ॲक्ट बद्दल. एखादी प्रॉपर्टी आपण घेतल्यापासून ते पोझिशन मिळेपर्यंत किंवा त्यानंतरही आज एक ग्राहक म्हणून आपल्याला खूप साऱ्या प्रश्नांना सामोरे जावं लागतं. तर ह्या सगळे मुद्दे आणि रेरा ॲक्ट आपल्याला ह्या सगळ्यांसाठी कशी मदत करू शकतो याच्यावर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. चला तर मग सुरुवात करूयात. वेलकम टू अवर चॅनल अमृता. पहिल्यांदा खूप खूप थँक्यू सो मच की तुमच्या इतक्या बिझी शेड्यूलमधनं तुम्ही आमच्यासाठी वेळ काढलात आणि इथे आलात. गेली 18 वर्ष झाले तुम्ही रिअल इस्टेटमध्ये ॲडव्होकेट म्हणून काम करता आहात आणि जसा 1 मे 2017 पासून रेरा ॲक्ट आला आहे तेव्हापासून तुम्ही रेरा ॲक्टशी रिलेटेड केसेस पण खूप डील केल्या असतील. सो तुमच्याशी रेरा ॲक्टबद्दल चर्चा करायला आम्हाला खूप आवडेल. खूप सगळे क्वेश्चन्स आहेत त्याच्याशी रिलेटेड, तर ते सगळे आपण सविस्तर त्याचे ॲस्पेक्ट्स बघूच यात. पण अगदी सुरुवातीला साधं आपण स्टार्ट करू, म्हणजे बेसिक प्रश्न मी तुम्हाला विचारेन की रेरा ॲक्ट काय आहे आणि त्याचा काय उद्देश आहे? 2017 साली हा कायदा आला आहे आणि तुम्ही अगदी बरोबर म्हणालात की रेरा नवीन कायदा आहे आणि बेसिकपासून आपण सुरुवात करूया. रेरा हा कायदा प्रमोटर्स आणि अलॉटीज म्हणजे फ्लॅट विकत घेणारी लोकं आणि जे कन्स्ट्रक्शन करतात त्यांच्यामधले डिस्प्यूट सॉल्व्ह करण्यासाठी हा कायदा आहे. म्हणजे या कायद्याचं मोटिव्हच ते आहे. आता रेरा जेव्हा नव्हतं तेव्हा मोफा महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ॲक्टप्रमाणे हे सगळे प्रॉब्लेम्स डील व्हायचे. त्या कायद्यामध्ये खूप जास्त फास्ट प्रोसेस नव्हती आणि पर्टिक्युलर सेक्शन्स किंवा पर्टिक्युलर प्रॉब्लेम असे मेन्शन नसल्यामुळे मग हा कायदा आल्यामुळे खूप मदत झालेली आहे. आता रेरामध्ये जेव्हा एखादा माणूस फ्लॅट घेतो आणि त्यांना पोझिशन डिले होतं किंवा कन्स्ट्रक्शन रिलेटेड त्या फ्लॅटच्या डीलच्या रिलेटेड पूर्ण प्रोसेस म्हणजे बुकिंग केल्यापासनं ते कन्व्हेन्स होईपर्यंत अशा सगळ्या प्रोसेसमध्ये ज्या काही अडचणी येतील त्या प्रत्येक अडचणीवरती रेरामध्ये वेगळे सेक्शन्स दिलेले आहेत. अच्छा. आणि प्रत्येक सेक्शनला तुम्हाला कंप्लेंट कशी फाईल करायची आणि कुठल्या कुठल्या पद्धतीच्या कंप्लेंट्स असू शकतात अशा प्रकारे त्याच्या पेनल्टीज आणि मग त्याच्यावरती प्रमोटरच्या काय लायबिलिटीज आहेत, म्हणजे बिल्डरच्या काय जबाबदाऱ्या आहेत आणि अलॉटीजच्या काय जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या ड्युटीज काय आहेत, हे सगळं रेरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने मांडलेलं आहे. अच्छा. की जेणेकरून छोट्या छोट्या प्रॉब्लेमवरती देखील तुम्हाला सोल्युशन मिळेल. आपण अगदी जसं बेसिकपासून सुरुवात करू. तुम्ही म्हणालात, मी पण म्हणाले, तर एखाद्याला जर फ्लॅट घ्यायचा असेल तर आपण सुरुवात अगदी अशी होते की एखादा एरिया सिलेक्ट केला जातो, मग त्यातले सगळे प्रोजेक्ट्स आपण बघतो आणि मग जे काही शॉर्ट लिस्टेड प्रोजेक्ट्स असतील तर जेव्हापासून रेरा आला आहे तेव्हापासून प्रेफरन्स हा असेल की रेरा रजिस्टर प्रोजेक्ट असेल तर लोक प्रेफर करतात बुकिंगसाठी. पण समजा मी जर शॉर्टलिस्ट केले की हे 4 प्रोजेक्ट रेरा रजिस्टर आहेत तर त्याचं रजिस्ट्रेशन आपण रेराच्या साईटवर कसं चेक करायचं, हा एक पहिला प्रश्न झाला. आणि त्याला धरूनच माझा पुढचा प्रश्न असा आहे की जरी ते रजिस्ट्रेशनचं डॉक्युमेंट मला महारेराच्या साईटवर सापडलं तरी ते खूप एक्झॉस्टिव्ह असतं. साध्या कॉमन मॅनला ते वाचणं आणि समजणं खूप अवघड आहे. तर मग या सगळ्यासाठी सुरुवातीपासूनच रेरा ॲडव्होकेटशी कन्सल्ट करणं
गरजेचं आहे का आणि केलं तर मग काय फायदे? हो हो. रेराची एक वेबसाईट आहे महारेरा. बरोबर. महारेराच्या वेबसाईटवरती तुम्हाला प्रत्येक एरियामधले किंवा तुम्हाला जे प्रोजेक्ट्स आवडले त्या प्रोजेक्टचे तुमच्याकडे रेरा नंबर असतील. आता प्रत्येक ॲडव्हर्टाईजमध्ये रेरा नंबर असतोच. त्यामुळे त्या रेरा द्वारे सुद्धा तुम्ही तुमचं प्रोजेक्ट, तुम्हाला आवडलेले प्रोजेक्ट सर्च करू शकता. सर्चचा वेबसाईटवरती ऑप्शन आहे. ओके. तिथे तुम्ही प्रोजेक्टचा नंबर, रेराचा नंबर मेन्शन करू शकता किंवा प्रोजेक्टचं नाव जरी मेन्शन केलं तरी तुम्हाला प्रोजेक्ट दिसू शकतं. आता आपल्याला काही प्रोजेक्ट्स आवडले आणि आपल्याला त्याच्यातून एखादा फ्लॅट घ्यायचा आहे, तर मग यावेळेस असे प्रोजेक्ट्स तुम्ही सर्च केले, तुम्हाला त्याचे डॉक्युमेंट्स दिसले बरोबर. आणि ते डॉक्युमेंट्स दिसल्यानंतर तुम्हाला त्या डॉक्युमेंट्समध्ये प्लॅन्स असतात, त्याच्यामध्ये सर्च रिपोर्ट असतो किंवा आर्किटेक्ट सर्टिफिकेट असतं, CA सर्टिफिकेट असतं, ज्याच्यामध्ये कॉस्टिंग दिलेलं असतं प्रोजेक्टचं किंवा किती युनिट्स आहेत त्या प्रोजेक्टमध्ये, किती युनिट्स सँक्शन आहेत, अच्छा. लँड ओनर आणि प्रमोटरचं डील काय आहे, हो. हे सगळी माहिती त्या प्रोजेक्टबद्दल रेराच्या वेबसाईटवरती असते. आता असं प्रोजेक्ट तुमच्या डोळ्यांनी तुम्ही बघितलं किंवा डॉक्युमेंट्स चेक केले तर तुम्हाला ते सरळ साधे सोपे डॉक्युमेंट्स वाटू शकतात. पण त्याच्यामध्ये टेक्निकॅलिटीनी तुम्हाला जर का कन्फर्म करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला वकिलाची गरज आहे. आणि सुरुवातीपासनं आता एखादा फ्लॅट जेव्हा एखादी व्यक्ती घेते, तर आता तर असं झालं आहे की इतक्या किमती वाढल्या आहेत फ्लॅट्सच्या आणि रिअल इस्टेट सेक्टर एवढं बूम होतं आहे की मला असं वाटतं तुम्ही तुमच्या आयुष्यातली खूप मोठी एक गोष्ट विकत घेत असता किंवा हा खूप मोठा इव्हेंट असतो प्रत्येकाच्या माइलस्टोनच म्हणू शकतो Yes. आपण त्याला. इव्हेंट असतो. तर अशा आपले जेव्हा सगळीच आयुष्यभराची पुंजी आपण इन्व्हेस्ट करत असतो, अशा वेळेस जर का तुम्ही वकिलाची जोड तुम्हाला असेल तर तुम्हाला नक्कीच अजून चांगला डिसिजन घेता येईल किंवा अजून चांगल्या पद्धतीने डॉक्युमेंट्स तुमचे व्हेरीफाय करता येतील. म्हणजे मी नेहमी असं म्हणते की प्रोजेक्ट रेरामध्ये रजिस्टर आहे म्हणजे तो प्रोजेक्ट पूर्णत्वाला जाईलच किंवा त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही असं अजिबातच नाही. असं नाहीये म्हणजे असं रेरा नाहीये. हे काही फायनल हे नाही की रेरा रजिस्ट्रेशन हां. नंबर मिळाला की झालं सगळं हां. संपलं. हं, हं, हं. असं नाहीये. असं पुढे नाहीये. प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणजे तुमचाच आता दुसरा प्रश्न आहे की हे डॉक्युमेंट्समध्ये काय बघायचं किंवा रजिस्टर झालेला प्रोजेक्ट असेल तर मग सिक्युरिटी, आता सगळेच लोक रजिस्टर्ड प्रोजेक्टवरतीच डिपेंड असतात की बरोबर. रेरा रजिस्ट्रेशन असेल तर आम्ही तिथे फ्लॅट घेऊ किंवा निश्चिंत असतात लोक. तर अशा प्रोजेक्टमध्ये बिल्डरला फायनान्शियल प्रॉब्लेम्स नक्कीच येऊ शकतात. रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट म्हणजे काय तर प्लॅनचे सँक्शन प्लॅन्स जे आहेत ते अथॉरिटीकडून त्याचं ऑथेंटिकेशन होऊन, व्हेरिफिकेशन होऊन मग रेरा नंबर दिला जातो. म्हणजे आता जी पद्धत 2 वर्षापासून महारेरानी फॉलो केली आहे त्याच्यामुळे ही गोष्ट नक्कीच तुम्ही निश्चिंत राहू शकता की हे प्रोजेक्ट अथॉरिटीकडून, कन्सर्न अथॉरिटीकडून सँक्शन आहे. ओके. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. पण तुम्ही जो फ्लॅट घेत आहात तो सँक्शन आहे का? त्या प्लॅनमध्ये ओ 100 फ्लॅटचं प्रोजेक्ट आहे, बरोबर आहे. 10-15 मजल्याचं प्रोजेक्ट आहे. तुम्ही 15व्या मजल्यावरती फ्लॅट घेतात हम्म. तर मग 15वा मजला सँक्शन आहे का? ही छोटीशी गोष्ट झाली ना. पण म्हणजे प्रोजेक्ट सँक्शन आहे मग त्याच्यामध्ये प्रत्येक बिल्डिंग वाईज त्यांचं वेगळं हे असतं. कसं असं खूप मोठं लेआउट असेल तर 4 बिल्डिंग्स रजिस्टर करतात, मग 2 बिल्डिंग्स नंतर रजिस्टर करतात किंवा बऱ्याच वेळा असं असतं की बेसिक सँक्शनवरती रेरा नंबर घेतलेला असतो. मग बरोबर आहे. बेसिक सँक्शन म्हणजे काय की एखाद दुसरा मजला सँक्शन झालेला असतो आणि पुढे पोटेन्शियल असतं की अजून प्लॅन रिवाईज होईल. या सगळ्या गोष्टी रेरावर मेन्शन केलेल्या असतात. पण अच्छा. इतक्या बारकावे बघणं किंवा इतक्या खोलात जाऊन ते चेक करणं हे कॉमन मॅनला तेवढं जमणारं नाही आहे किंवा बरोबर रादर आहे. आय विल से की प्रत्येकजण त्याच्या स्वतःच्या आयुष्यातच एवढा बिझी असतो की स्वतःचं काम करायला वेळ नसतो लोकांना. खरंय खरंय. आणि मग त्याच्यासाठी मग आणि जर का आहेत स्पेशल प्रोफेशनल्स आहेत तर त्यांच्याकडनं हे बारकावे चेक करून घेतलेले कधी पण उत्तम. मग सर्च रिपोर्ट असतो याच्यामध्ये. मग सर्च रिपोर्ट इज अ मेजर डॉक्युमेंट ऑफ प्रोजेक्ट. अच्छा. मग सर्च रिपोर्टमध्ये तुम्हाला त्याची हिस्ट्री कळते की प्रोजेक्टची जमीन कुणाच्या नावावरती आहे, आता लँड ओनर कोण आहे,
मग बिल्डरचं आणि लँड ओनरचं अंडरस्टँडिंग काय आहे, बरोबर मग आहे. लँड ओनरला रेव्हेन्यू शेअर आहे का अच्छा. का एरिया शेअर आहे, हम्म. मग तुम्ही जो फ्लॅट घेताय तो लँड ओनरच्या हिश्श्यातला आहे ओ, का बिल्डरच्या हिश्श्यातला आहे. बरोबर आता आहे. बोलण्यामधनं आता हा विषय आला आहे, थोडंसं ह्याला एलोबरेट करते मी. आता लँड ओनरच्या हिश्श्याचे फ्लॅट असं मी म्हणते, तर बऱ्याच वेळा मला असे प्रश्न येतात की मॅडम आम्हाला हा पर्टिक्युलर फ्लॅट आवडला आहे पण हा लँड ओनरचा आहे, अच्छा. मग त्यांच्याकडून आम्ही फ्लॅट खरेदी केला तर मग पैसे कुणाला जातात, मग ते डील आमचं सिक्युअर आहे का. हो, म्हणजे आता बिल्डरकडे आपण जातो त्यांच्या ऑफिसला, तिथे फ्लॅटचं जे काय असेल ते सिलेक्ट करतो, फ्लोअर डिसाईड करतो हां. आणि ते डील संपलं असं जनरली लोक समजतात. Yes. पण आता तो लँड ओनरला पैसा जाणार आहे की बिल्डरला जाणार आहे आणि कोणाशी आपलं काय डील होत आहे हां, हे एवढं माहिती नसतं. माहिती नसतं. पण तेच. मग तुम्ही आता जी पद्धत आहे महारेरामध्ये, तर तेव्हा तुम्हाला तिथे कळतं की हा फ्लॅट लँड ओनरच्या हिश्श्याचा आहे का. अच्छा. मग ते बघितल्यानंतर तुम्ही पैसे कुणाच्या अकाउंटला देताय हे बघणं गरजेचं असतं. आणि लँड ओनरच्या हिश्श्याचे फ्लॅट विकत घेण्यामध्ये पण काही प्रॉब्लेम नसतो, बरोबर आहे. म्हणजे दॅट इज ऑल्सो व्हेरी सिक्युअर्ड डील. लँड ओनरच्या एरिया शेअरिंगमध्ये डॉक्युमेंट असतं बेसिकली हे. अच्छा. डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट ज्याला आपण म्हणतो, तर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट म्हणजे जमीन मालकाचीच असते आणि त्याच्यावरती जे कन्स्ट्रक्शन करतो ते कन्स्ट्रक्शन बिल्डरच्या खर्चाने होतं. बरोबर आहे. असं ते जेवीचं डॉक्युमेंट असतं. मग जमिनीच्या बदल्यात बिल्डर जमीन मालकाला काही फ्लॅट देतात. बरोबर. मग ते फ्लॅट मार्केटमध्ये विकण्यासाठी असतात. मग ते विकत घेताना एखाद्या अलॉटीनी, म्हणजे फ्लॅट बायर जो आहे, प्रॉस्पेक्टिव्ह बायर, तर त्यांचे पैसे लँड ओनरच्या अकाउंटमध्ये जातात. अच्छा. पण सगळी कन्स्ट्रक्शनची रिस्पॉन्सिबिलिटी ही बिल्डरचीच असते, पोझेशनची रिस्पॉन्सिबिलिटी ही बिल्डरचीच असते. असे अनेक बारकावे आहेत जे बरोबर आहे. तुम्हाला रेरा साईटवरती आहेत आणि ते मग तुम्हाला चेक करून घेणं गरजेचं आहे. तेवढं डिटेलमध्ये प्रत्येकाने चेक केलंच गेलं पाहिजे आणि जर नसेल तर मग कोणाशी तरी कन्सल्ट केलेलं बेटर असेल. एखादा फ्लॅट घेणं, जे मी आधी पण म्हटलं की वकील म्हणून किंवा कन्सल्टंट म्हणून आपल्याला असं वाटतं की एकच फ्लॅट आहे तर एवढं हो. कशाला हे करायचं. पण प्रत्येकासाठी ती एक मेजर ॲक्टिव्हिटी असते, एक मेजर इन्व्हेस्टमेंट असते. ते या सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे, अवेलेबल आहे. आधी पूर्वी असं नव्हतं. बरोबर आहे. पूर्वी फ्लॅट विकत घेताना लोक प्रोजेक्टवरती जायचे, प्रोजेक्ट बघायचे, फ्लॅट दिशा, एरिया हे सगळं बघितलं जायचं. रादर शो फ्लॅट बघितला जायचा आणि मग डॉक्युमेंट्सपर्यंत पोहोचायचं आहे किंवा डॉक्युमेंट्स पण आपण बघू शकतो, बिल्डरला आपण डॉक्युमेंट्स पण मागू शकतो. हा अवेअरनेस रेरा आल्यानंतर आलेला आहे. बरोबर आहे. आणि आता रेराच्या वेबसाईटवरती आपल्याकडे डॉक्युमेंट्स अवेलेबल आहेत, म्हणजे बिल्डरला तुम्हाला वेगळं डॉक्युमेंट मागायची गरज नाही आहे. आणि रेरामध्ये बिल्डरची ही ड्युटी दिलेली आहे की जर का तुम्हाला कोणी डॉक्युमेंट्स मागितले तर त्या माणसाला तुम्ही डॉक्युमेंटचा पूर्ण सेट द्यायचा आहे. ही बिल्डरची ड्युटी आहे रेरामध्ये. बरोबर आहे. त्यामुळे आता लोकांना कळालं आहे की डॉक्युमेंट आपण चेक करू शकतो, बिल्डरला मागू शकतो. पण अजून एवढा अवेअरनेस नाही आहे की तुम्ही ते एखाद्या ॲडव्होकेटकडून, प्रोफेशनल्सकडून चेक करून घ्यायला पाहिजेत. फार तर लोक त्या साईटवर जाऊन तेवढं ज्यांना समजेल तितकं बघतात. इंटरप्रेट करतात आणि ठीक आहे ना सगळं, मग झालं. ही हो, शाश्वती हो, त्यांना असते. हो. जसं तुम्ही आत्ता म्हणालात ना की एखादा फ्लॅट घेणं किंवा घर घेणं ही खूप मोठं आपल्यासाठी माइलस्टोन असतो. हो. एक तर प्रचंड महागाई वाढली आहे, रिअल इस्टेट बूममध्ये असल्यामुळे रेट वाटेल तसे वाढलेत. सो खूप मोठ्या अमाऊंटचं आपण होम लोन घेतो आणि त्याच्यानंतर एखादी प्रॉपर्टी सिलेक्ट करून प्रॉपर्टी घेतली जाते. मग बरेच स्वप्न असतात की पोझिशन मिळेल, मग आम्ही हे करू ते करू, शिफ्ट होऊ किंवा रेंटवरच्या घरावर मला राहावं नाही लागणार अँड ऑल. पण इतकं सगळं झाल्यानंतर दिलेल्या वेळेमध्ये पोझिशन बऱ्याच वेळेला मिळत नाही आहे. खूप सारे प्रोजेक्ट्स आता आहेत, जसं डिसेंबरमध्येच आय थिंक महारेरानी 11,000 ऑलमोस्ट प्रोजेक्ट्सला नोटीस पाठवली की एका महिन्यात त्यांनी कळवायचं की त्यांच्या प्रोजेक्ट्सचं काय नक्की स्टेटस आहे आणि नसेल तर मग त्याच्यावर स्टे येणार आहे, अशा टाईपचं. सो असे प्रोजेक्ट जेव्हा रखडतात त्यावेळेला एक बायर म्हणून, एक फ्लॅट ओनर म्हणून माझ्याकडे, म्हणजे ग्राहकाकडे काय अधिकार आहेत आणि रेरा ॲक्टमध्ये आपण कशी कंप्लेंट फाईल करू शकतो?
डिले पजेशन हा खूप मेजर रेरामध्ये कंप्लेंट करण्याचा विषय आहे. म्हणजे आत्तापर्यंत महारेरामध्ये ज्या काही केसेस फाईल आहेत त्याच्यातल्या मेजर केसेस या डिले पजेशनसाठी आहेत. म्हणजे रेरामध्ये आता मी जसं म्हटलं की रेरामध्ये प्रोजेक्ट रजिस्टर केला म्हणजे त्याच्यात काही प्रॉब्लेम येणार नाही असं नाही आहे. बरोबर ह्या आहे. ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणावरती केसेस फाईल झाल्या आहेत या सगळ्या रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्टच्याच कंप्लेंट्स आहेत ना. बरोबर. म्हणजे प्रोजेक्ट रजिस्टर नसेल तर त्याची कंप्लेंट रेरामध्ये करता येत नाही. बरोबर. म्हणजे हे जे काही एवढं सगळं चाललं आहे हे रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट्सचंच चालू आहे. अगदी. आता डिले पजेशनच्या अनेक कारणं अनेक आहेत की मध्ये कोविड आलं हो. तर कोविडमुळे डिले झाले प्रोजेक्ट. आता जे प्रोजेक्ट 2017 चालू होते त्या प्रोजेक्टला रेराने 1 वर्षाचं कोविडचं एक्सटेन्शन दिलेलं आहे. त्याच्यावर बरोबर. आपण पुढे बोलू. तर असे अनेक कारणं असतात. म्हणजे कोविडचं कारण झालं किंवा कधी फायनान्शियल काही प्रॉब्लेम्स येतात, कधी लिटिगेशन होतं, लँड लिटिगेशन होतं आणि मग लँड लिटिगेशनमध्ये कोर्टाकडून स्टे येतो हो. किंवा बिल्डरनी सँक्शन प्लॅन्सचं काही कंप्लायन्सेस केले नसतील तर मग सँक्शनिंग अथॉरिटीकडून स्टे येतो किंवा बिल्डरचाच फायनान्शियल काही प्रॉब्लेम होतो. एखाद्या प्रोजेक्टमध्ये सेल जेवढा अपेक्षित असतो तेवढा सेल होत नाही आणि मग फंडिंगला प्रॉब्लेम येतो, मग पैसे रोलिंगला प्रॉब्लेम येतो आणि प्रोजेक्ट स्टक होतो. अशा अनेक कारणांमुळे प्रोजेक्ट्स डिले होतात. आता डिले प्रोजेक्टमध्ये रेरानी कारणं दिलेली आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही काय करू शकता हेही सांगितलेलं आहे. अच्छा. तर डिले प्रोजेक्टची कारणं ही झाली. आता त्याच्यावरती प्रत्येक बायरकडे ॲग्रीमेंट असतं, हो. रजिस्टर्ड ॲग्रीमेंट असतं. आता आपण खूप आधीपासून घेतलं तर आधी आपण अलॉटमेंट लेटर साईन करतो म्हणजे बुकिंग फॉर्म. तर बुकिंग फॉर्ममध्ये देखील रेराने ड्राफ्ट दिलेला आहे. स्वतः रेराचा ड्राफ्ट आहे. अच्छा. त्याच्यामध्ये पजेशन डेट असते. त्याच्यामध्ये सगळे कॅन्सलेशनचे किंवा पजेशन रिलेटेड किंवा बुकिंग रिलेटेड असे सगळे क्लॉजेस दिलेले आहेत. तर बुकिंग फॉर्ममध्ये सुद्धा डेट असते. आता तुम्ही बुकिंग केलं, बुकिंग फॉर्म साईन केला आणि काही कारणांमुळे तुम्ही ॲग्रीमेंट रजिस्ट्रेशनपर्यंत पोहोचला नाहीत पण प्रोजेक्ट डिले झालं किंवा कधी कधी म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये सुद्धा ॲग्रीमेंट रजिस्टर नाही करत. अच्छा. बरेच थोडं लोक उशिरा केलं तरी चालतं. उशिरा करतात. मग आता ते म्युच्युअल अंडरस्टँडिंग असेल बिल्डरचं आणि फ्लॅट बायरचं तर काही त्याला काही वावगं नाही त्याच्यामध्ये. बरोबर. तर मग अशा केसमध्ये तुम्ही बुकिंग फॉर्ममध्ये जी तारीख दिलेली आहे ती तुम्ही पजेशन डेट पकडू शकता. अच्छा. अगदी 6 महिन्यापूर्वी बुकिंग केलं आणि 6 महिन्यापुढचीच तारीख जर दिलेली असेल आणि तर नाही झालं प्रोजेक्ट कंप्लीट आणि खूप डिले होत असेल तर तुम्ही त्या बुकिंग फॉर्मच्या आधारे सुद्धा रेरामध्ये कंप्लेंट फाईल करू शकता. सो ॲग्रीमेंट असायलाच पाहिजे असं नाही. असं नाही. बुकिंग फॉर्म हो. असेल तरी सुद्धा तरी आपण सुद्धा, कंप्लेंट हो. करू शकतो. फक्त त्याच्यामध्ये पजेशन डेट मेन्शन पाहिजे. पाहिजे. म्हणजे बुकिंगपासनं तुम्ही पजेशनची काळजी घ्यायला पाहिजे. बुकिंग फॉर्म सुद्धा तुम्ही चेक करून साईन करायला बरोबर. पाहिजे की त्याच्यामध्ये पजेशन डेट मेन्शन आहे ना. म्हणजे इतके बारीक बारीक डॉक्युमेंट्स पहिल्यापासून जर लक्ष देऊन फिलअप केले तर ते पुढे तर जाऊन ते आपल्याला पुढे जाऊन तुम्हाला हँडी असतात problem आणि आहे. कामी येतात. बरोबर आहे. त्याच्यानंतर ॲग्रीमेंट. आता ॲग्रीमेंटमध्ये एक पजेशन डेट मेन्शन केलेली असते. बरोबर. आता बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती येणारा एक प्रश्न म्हणजे ॲग्रीमेंटमध्ये माझ्या डिसेंबर 2024 पजेशन डेट मेन्शन आहे पण रेराच्या वेबसाईटवरती त्या प्रोजेक्टची डेट आधी डिसेंबर 2024च होती पण आता बिल्डरनी एक्सटेन्शन घेतलं आहे. अच्छा. बिल्डरला 1 वर्षाचं किंवा त्याच्यापेक्षाही जास्त वर्षांचं एक्सटेन्शन रेरामध्ये मिळतं. तर बिल्डरनी तसं एक्सटेन्शन घेतलं आहे आणि आता ती तारीख 1 वर्षांनी पुढे गेली म्हणजे डिसेंबर 2025 झाली आहे. अच्छा. तर मग अशा केसमध्ये पजेशनची तारीख कुठली पकडायची आणि कधी कंप्लेंट फाईल करायची. तर दिस इज ऑब्वियस आणि दिस इज व्हेरी क्लिअर की तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये जी तुमची डेट आहे पजेशनची तीच तुमची पजेशन डेट पकडायची. अच्छा. म्हणजे एक्सटेन्शन जरी मिळालं तरी तुम्हाला जे Yes. दिलंय त्यावेळेला त्यांनी तो Yes. प्रोजेक्ट पूर्ण करायला पाहिजे. हो हो. रेराची जी पजेशन डेट असते ती बऱ्याच वेळा टेक्निकल गोष्टींसाठी पकडली जाते आणि त्या टेक्निकल गोष्टींसाठी बिल्डरला एक्सटेन्शन दिलं जातं. बरोबर. कारण रेराची डेट लॅप्स झाली तर बिल्डरचं बँकिंग सगळं थांबतं.
हो, पुढचे ॲग्रीमेंट होत नाहीत, ॲडव्हर्टाइजमेंट स्टॉप होतं. त्यामुळे त्या सगळ्या कारणांसाठी त्यांना एक्सटेन्शन दिलं जातं बरोबर. आणि तो त्यांचा अधिकार पण आहे. तर पण त्या डेटमुळे तुमच्या पजेशनला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. अच्छा. तर तुम्ही तुमची ॲग्रीमेंटची डेट जर क्रॉस झाली आणि तुम्हाला पोझिशन मिळालेलं नाही तर तुम्ही रेरामध्ये कंप्लेंट फाईल करू शकता. ओके. आता डिले पोझिशनमध्ये कंप्लेंट तुम्ही जेव्हा फाईल करता, रेरावरती ऑनलाईन कंप्लेंट्स फाईल होतात. अच्छा. 5,000 रुपये कंप्लेंट फायलिंगची फी आहे. रेरानी कंप्लेंटचा फॉर्मॅट दिलेला आहे. पण परत आता रेरामध्ये असं लिहिलेलं आहे की तुम्ही स्वतः तुमची केस फाईल करू शकता आणि फाईट पण करू शकता. बरोबर आहे. बट अगेन यू आर फायलिंग युअर केस अगेन्स्ट द प्रमोटर. प्रमोटरच्या अगेन्स्ट तुम्ही केस फाईल करताय. मग अशी केस फाईल करताना तुम्ही कायद्याच्या अंतर्गत केस फाईल करताय, मग तुम्हाला वकिलाची नक्कीच गरज आहे. हो. तर मी असं सजेस्ट करेन की शक्यतो तुम्ही वकिला थ्रू केस फाईल केली तर तुम्हाला ते जास्त बेनिफिशियल आहे. कारण कंप्लेंट फाईल करताना तुम्ही काय मागताय आणि कसं ड्राफ्ट करताय ह्याच्यावरती तुमची ऑर्डर डिपेंड असते. बरोबर. आर्ग्युमेंट वगैरे तुम्ही इमोशनल स्टेजवरती स्वतः जाऊन इंडिव्हिज्युअली फाईट करू शकता. बरोबर. पण कायद्याचं नॉलेज तुम्हाला वकिलापेक्षा तर नक्कीच नसतं. ते अपेक्षित पण नाही आहे. तर तुम्ही अशी कंप्लेंट फाईल करू शकता. या कंप्लेंटचं ड्युरेशन साधारण 2 ते 2.5 वर्षाचं आहे. अच्छा, म्हणजे कंप्लेंट फाईल केल्यानंतर ऑर्डर होईपर्यंत. तर कंप्लेंट तुम्ही ऑनलाईन फाईल करायची. तुमचं 3 ते 4 वेळा तुमचे हिअरिंग्स होतात. सगळे हिअरिंग्स ऑनलाईन होतात. तुम्हाला कुठेही जायची गरज नसते. अच्छा. सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही वेबसाईटवरती सॉफ्ट कॉपीमध्ये अपलोड करायचे असतात आणि मग हे हिअरिंग झाले की मग तुमची ऑर्डर होते. ऑर्डर झाल्यानंतर पण असं 50-60% असं बघण्यात आलं आहे की ऑर्डर झाल्यानंतर पण बिल्डर त्याचं कंप्लायन्स करत नाही. आता आधी हे सांगते की तुमचं जेव्हा डिले पोझिशन होतं तेव्हा तुम्ही काय मागू शकता. मला तुम्हाला तेच विचारायचं होतं की आपण कंप्लेंट तर फाईल केली, ते सगळं झालं, पण मग त्याच्यावर आपण काय काय मागू शकतो आणि जर कॉम्पन्सेशन मागायचं असेल तर ते कुठल्या कुठल्या गोष्टींच्या आधारे आपल्याला मिळतं. तर डिले पोझिशनमध्ये तुम्ही डिले पोझिशनच्या टायमिंगचं इंटरेस्ट क्लेम करू शकता तुम्ही दिलेल्या पैशांवरती. बरोबर आहे. बिल्डर इंटरेस्ट देणं लागतो जोपर्यंत तुम्हाला ॲक्च्युअल पोझिशन हँडओव्हर होत नाही तोपर्यंत. आणि दुसरं म्हणजे तुम्ही कॉम्पेन्सेशन मागू शकता. अच्छा. की डिले पोझिशन आहे म्हणून त्याचं कॉम्पेन्सेशन. दोन्हीपैकी एकच गोष्ट तुम्हाला मिळू शकते आणि दोन्हीपैकी एकच गोष्ट तुम्ही मागू शकता. आता याच्यामध्ये दुसरं एक असा अँगल असतो की डिले झाल्यामुळे काही लोक पूर्ण कॅन्सलेशनला जातात. म्हणजे त्यांना तो फ्लॅट नको असतो. तो पण ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेला आहे. कायद्यामध्ये ती पण सोय आहे. जेव्हा तुम्हाला डिले झालं आहे आणि तुम्हाला तो फ्लॅट आता नको आहे, तर तुम्हाला तो फ्लॅट नको आहे आणि तुम्ही पैसे ऑलरेडी बिल्डरला दिलेले असतात, मग तुम्ही सगळे पैसे रिफंड विथ इंटरेस्ट मागू शकता. अच्छा. आणि ते तुम्हाला मिळू पण शकतं. आणि समजा एखादी व्यक्ती रेंटवर राहते पण तिला कंटिन्यू करायचं आहे की ठीक आहे चला डिले तर डिले पण इंटरेस्ट द्यावा एक तर बिल्डरनी किंवा मग रेंट पे करावं जिथे ते राहत आहेत, तर त्यासाठी मग कसं असं की ह्याच्या व्यतिरिक्तही काही कॉम्पन्सेशन बिल्डर देतो. सुरुवातीला जेव्हा रेरा कायदा नवीन होता, त्यामुळे अशा ऑर्डर काही झाल्या की ॲक्च्युली जे रेंटवरती राहत आहेत त्यांना रेंट मिळालं, त्या रेंट ॲग्रीमेंट. पण रेंट द्यावं अशी रेरामध्ये किंवा मोफामध्ये दोन्ही कायद्यांमध्ये अशी कुठेच प्रोव्हिजन नाही आहे. अच्छा. त्यामुळे आता तुम्ही ॲक्च्युअल रेंट मागू नाही शकत आणि अशी आता कुठलीच ऑर्डर पण होत नाही की रेंट द्या, कारण कायद्यामध्ये तशी प्रोव्हिजनच नाही आहे. ते एक तर तुम्ही कॉम्पेन्सेशन मागू शकता किंवा मग तुम्ही इंटरेस्ट देऊ शकता. आता हे तर झालं डिले पोझिशन जर दिलं नाही, म्हणजे पोझिशन वेळेवर दिलं नाही बिल्डरनी, तर पण पोझिशन दिलं वेळेवर, तुम्हाला फ्लॅट पण मिळालाय, पण त्यांनी सोसायटी फॉर्म करून दिली नाही किंवा कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं नाही, कारण हेही दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मग ह्याच्यासाठी काय प्रोव्हिजन आहे? आता फ्लॅटचं पोझिशन तुम्हाला मिळालं आहे, तुम्ही राहायला गेलात फ्लॅटमध्ये, त्याच्यानंतर
ॲम्युनिटीज असतात प्रोजेक्टमध्ये, मग त्या सगळ्या ॲम्युनिटीज मेंटेन करायच्या, त्याचं कॉमन एरियाज मेंटेन करायचे किंवा अजून काही त्या बिल्डिंगबद्दलची कामं असतात ती करायची. तर त्याच्यासाठी कुठली तरी असोसिएशन फॉर्म करणं गरजेचं आहे. रेरामध्ये असं सांगितलं आहे, बिल्डरची अशी ड्युटी आहे की बिल्डरनी सोसायटी नाहीतर अपार्टमेंट दोन्हीपैकी काहीही कुठलंही असोसिएशन विदिन 3 मंथ्स फ्रॉम 51% बुकिंग झालं अच्छा. की विदिन 3 मंथ्स तुम्ही सोसायटी फॉर्म करून द्यायची किंवा असोसिएशन फॉर्म करून द्यायची, असं रेरामध्ये सांगितलेलं आहे. अच्छा. मग असं जर का केलं नाही तर मग एक तर तुम्ही कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये केस फाईल करू शकता आणि तुम्ही सगळे फ्लॅट बायर्स एकत्र येऊन त्यांची सोसायटी फॉर्म करू शकतात किंवा अपार्टमेंट फॉर्म करू शकतात. रेरामध्ये देखील कंप्लेंट करू शकता. पण मग रेरामध्ये अशी कंप्लेंट करण्यासाठी आधी तुम्हाला एखादं असोसिएशन फॉर्म करावं लागतं, जे टेम्पररी बेसिसवरती असेल किंवा तुम्ही ॲप्लिकेशन सोसायटी फॉर्मेशनला ॲप्लिकेशन करू शकता आणि मग त्या नावाने सोसायटीच्या जे काही नाव येईल त्या नावाने तुम्ही कंप्लेंट फाईल करू शकता. पण अगेन इट टेक्स टाईम. त्यामुळे तुम्ही कोऑपरेटिव्ह कोर्टा थ्रू जर का सोसायटी फॉर्मेशनला गेलात तर ते जास्त बरं आहे. हे सगळं तुम्ही म्हणालात हे सगळं झालं सोसायटी फॉर्मेशनसाठी. पण कन्व्हेन्स डीड जर दिलं नाही बिल्डरनी तर मग काय प्रोसिजर आहे? कन्व्हेन्स म्हणजे पहिल्यांदा सांगते, जिथे सोसायटी फॉर्मेशन होतं तिथे मग त्या सोसायटीच्या नावाने त्या प्रोजेक्टची जी जमीन असते त्या जमिनीची ओनरशिप म्हणजे त्याचा मालकी अधिकार हा सोसायटीला ट्रान्सफर होतो. बरोबर ह्याला आहे. म्हणायचं कन्व्हेन्स डीड. म्हणजे ह्या डॉक्युमेंटनी ते ओनरशिप ट्रान्सफर होते. बिल्डरची किंवा लँड ओनरची ओनरशिप ही सोसायटीच्या नावाने जाते. हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. म्हणजे ह्या डॉक्युमेंटमुळे त्या जमिनीचे सगळे अधिकारच शिफ्ट होतात, ट्रान्सफर होतात सोसायटीच्या नावाने. आता जेव्हा सोसायटी फॉर्म होते तेव्हा कंप्लिशन पण आलेलं असतं बरोबर आणि प्रोजेक्टला कंप्लिशन आलं की मग हे कन्व्हेन्स डीड बिल्डरनी 1 महिन्याच्या आत करून द्यायचं असतं. अच्छा, म्हणजे सोसायटीचं फॉर्मेशन झालं की 1 completion महिन्याच्या आत. की 1 महिन्याच्या कंप्लिशन आधी येतं, मग सोसायटी फॉर्मेशन आणि 1 महिन्याच्या आत कन्व्हेन्स डीड करून द्यायचं. मग आता या कन्व्हेन्स डीडमध्ये तुमचा फ्लॅटची ओनरशिप तुमच्याकडे ऑलरेडी आलेली असते. मग तो फ्लॅट सोडून बाकीच्या ज्या गोष्टी असतात म्हणजे प्रोजेक्टमधला कॉमन एरिया, ॲम्युनिटीज, रस्ते, इंटरनल रोड्स, क्लब हाऊस आणि जमीन, जी काही उरलेली जमीन आहे ती सगळी जमीन आणि तो सगळा जमिनीचा अधिकार हा सोसायटीच्या नावाने ट्रान्सफर होतो. बरं. आणि मग त्या प्रोजेक्टमध्ये सोसायटी मालकी अधिकारामध्ये येते. ही सगळी प्रोसेस कन्व्हेन्सची झाली. पण जर कन्व्हेन्स डीड दिलंच नाही बिल्डरने, म्हणजे कंप्लेंट केली आणि सगळं केलं तरी सुद्धा दिलं नाही, तर मग त्याच्या पुढे काय? मग कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये तुम्हाला दावा दाखल करावा लागतो, केस फाईल करावी लागते सोसायटीला आणि त्या सगळ्या प्रोसेसला डीम्ड कन्व्हेन्स म्हणतात. अच्छा. म्हणजे बिल्डर नसताना सोसायटी आणि फ्लॅट ओनर्स हे स्वतः हे डीम्ड कन्व्हेन्स करून घेऊ शकतात. म्हणजे कन्व्हेन्स स्वतःच्या नावाने करून घेऊ शकतात. अच्छा. तिथे मग बिल्डरला नोटिसेस पाठवल्या जातात आणि बिल्डरला येऊन ते कन्व्हेन्स डीड तुम्हाला रजिस्टर करून द्यावं लागतं. अच्छा. मग ती प्रोव्हिजन दिलेली आहे. हो, ती प्रोसेस सगळी कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये होते. अच्छा. आता जसं तुम्ही म्हणालात की फ्लॅट जर झालाच आहे पण जो कॉमन एरिया आहे तर ज्या वेळेला कोणी फ्लॅट बुक करतं आजकाल तर फक्त फ्लॅट आवडला म्हणून आपण घेतो असं नाही, तर त्याच्याबरोबर काय काय ॲम्युनिटीज आहेत म्हणूनही घेतलं जातं की चिल्ड्रन्स एरिया आहे किंवा क्लब हाऊस आहे किंवा जिम आहे वॉटेवर. तर अशा बऱ्याच केसेस आहेत की त्यांनी कसं तरी बिल्डरनी प्रोजेक्ट कंप्लीट केला म्हणजे बिल्डिंग्स बांधून दिल्या पण ॲम्युनिटीज कंप्लीट केल्या नाहीत, आसपासचा एरिया त्यांनी डेव्हलप करून दिला नाही. तर मग अशा केसमध्ये जो कस्टमर आहे तो रेरा अंतर्गत काय कंप्लेंट करू शकतो आणि जर कंप्लेंट केली तर त्याच्यासाठी काही वेगळं कॉम्पन्सेशन मिळतं का? आता ह्याच्यामध्ये कॉम्पेन्सेशन ॲज सच खूप ऑर्डर्स नाही आहेत कॉम्पेन्सेशनच्या. पण तुम्हाला तुमचा फ्लॅट सोडून इतर ज्या गोष्टी आहेत त्या दिल्या नाही आहेत बिल्डरने आणि त्या तुम्हाला हव्यात, तर मग तुम्हाला सोसायटी फॉर्म करायची आणि सोसायटीने रेरामध्ये कंप्लेंट फाईल करायची. अच्छा. आणि मग त्या ॲम्युनिटीज
किती वेळामध्ये कंप्लीट करायच्या, मग त्याला पर्टिक्युलर टाईम लिमिट लावलं जातं. अशी ऑर्डर महारेरा अथॉरिटीकडून येते की एवढ्या टाईम लिमिटमध्ये बिल्डरनी हे प्रोजेक्ट कंप्लीट करायला पाहिजे. आणि आता म्हणजे एक वर्षापासनं रेरानी ॲग्रीमेंटचाच ड्राफ्ट चेंज केला आहे आणि त्या ॲग्रीमेंटमध्ये एक ॲडिशनल ॲनेक्शर दिलं कंपल्शन केलं आहे बिल्डरला द्यायचं. आणि त्या ॲनेक्शरमध्ये प्रत्येक ॲम्युनिटीसाठीची पोझेशन डेट मेन्शन करणं आता कंपल्सरी केलं आहे महारेरानी. त्यामुळे तुम्हाला तुमच्या ॲग्रीमेंटच्या वेळेसच माहिती असतं की स्विमिंग पूल किती तारखेला मिळणार आहे आपल्याला, किंवा क्लब हाऊस किती तारखेला मिळणार आहे, कॉमन एरियाज किती तारखेला मिळणार आहेत. या सगळ्याचे टाईम लिमिट्स आणि डेट्स आता कंपल्सरी बिल्डरला द्यायचे आहेत तुम्हाला. त्याच्यावरून मला पार्किंगचं पण तुम्हाला विचारायला आहे, कारण आजकाल पार्किंग सेपरेट विकलं जातं. हो. एक तर कवर्ड असेल किंवा मग तो कॉमन एरियाचं पार्किंग आहे, किंवा जे मोठे प्रोजेक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये खूप सारे फेजेस आहेत, तर त्यांनी तर त्यांचं पार्किंग लॉटच ते नंतर ओपन करतात विकायला. सो मग त्याहीवरनं बरेच वादावादी होते की त्यांना कॉमन पार्किंग कोणाचं आहे नाही आहे, किंवा कवर्ड पार्किंगचं इतकं आहे, किंवा पार्किंग विकत घेतलं असं तरी सुद्धा त्याच्यावर तुमचा मालकी हक्काचं सर्टिफिकेट मिळालेलं नसतं. तर ह्या सगळ्यासाठी पण वेगळी प्रोसिजर आहे. पार्किंग हा खूप मोठा विषय आहे, बरोबर. आता पार्किंग विकता येतं का, इथून याची सुरुवात होते. तर रेरामध्ये पार्किंगच्या वेगवेगळ्या डेफिनेशन्स दिल्या आहेत. कवर्ड पार्किंग, ओपन पार्किंग आणि गॅरेजेस, असे 3 प्रकारचे पार्किंग रेराने दिलेले आहेत. तर रेराचे काही सर्क्युलर्स पण आहेत पार्किंगबद्दल. जे पार्किंग्स तुम्हाला सँक्शन म्हणजे बिल्डरला सँक्शन प्लॅनमध्ये प्रीमियम भरून जे सँक्शन करून घेतलेले पार्किंग असतात, ते बिल्डर ते पार्किंग स्लॉट्स विकू शकतात. आणि पार्किंग विकत घेतलं आहे म्हणजे मी माझ्या फ्लॅटबरोबर 2 पार्किंग विकत घेतलेले आहेत किंवा बिल्डरनी मला ते दिलेले आहेत, असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्या ॲग्रीमेंटमध्ये पार्किंग मेन्शन आहेत का हे बघणं खूप गरजेचं असतं. आणि हे बिल्डर त्या प्रत्येक अलॉटीच्या ॲग्रीमेंटमध्ये आता मेन्शन करतात. आता नवीन सर्क्युलरप्रमाणे तर फक्त पार्किंग नंबर नाही मेन्शन करायचा आहे किंवा टाईप नाही मेन्शन करायचा आहे, तर बिल्डरला त्याचे डायमेन्शन्स पण मेन्शन करायचे आहेत. त्याचं लोकेशन पण द्यायचं आहे, तर लोकेशनचा प्लॅन पण ॲग्रीमेंटला लावून द्यायचा आहे. म्हणजे यामुळे तर खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आता कवर्ड पार्किंग म्हणजे जे पार्किंग पूर्ण कवर्ड आहे, बेसमेंटमध्ये असेल किंवा लोअर बेसमेंटमध्ये असतात, स्टिल्ट फ्लोअरला असतात, जे पूर्ण कवर्ड आहेत ते तर पार्किंग म्हणजे त्याच्यामध्ये काही डायलिमा नाहीच आहे. ते पार्किंग बिल्डर्स विकू शकतात, त्याच्या अगेन्स्ट पैसे घेऊ शकतात. आणि तुम्ही आत्ता एक म्हणालात की मोठ्या प्रोजेक्टमध्ये नंतर पार्किंग स्लॉट्स ओपन होतात, तर ती पद्धत आता बंद झाली आहे. आता बिल्डरला कंपल्सरी तुम्हाला ॲग्रीमेंटबरोबर पार्किंग द्यावंच लागतं. आणि असं पार्किंग तुम्ही जेव्हा ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करता तेव्हा त्या पार्किंगच्या एरियावरती तुम्हाला स्टॅम्प ड्युटी भरणं असतं. मग तो स्टॅम्प भरल्यानंतर त्या पार्किंगची ओनरशिपच तुम्हाला ट्रान्सफर होते. त्यामुळे आता हे बऱ्यापैकी प्रश्न सुटेल हा पार्किंगचा. कारण ओपन पार्किंगवरनंही बऱ्यापैकी बऱ्याच सोसायटीजमध्ये वाद आहेत. आणि हे आत्ताचं झालं. पूर्वी म्हणजे आपल्या आईवडिलांचे किंवा आधीचे जर फ्लॅट्स बघितलं तर त्याच्यात पार्किंग असतंच कुणाचं नसायचं. म्हणजे जिथे जागा मिळेल तिथे गाडी लावा, विषय संपला. नसेल तर तो तुमचा प्रश्न आहे. पण कवर्ड पार्किंग झालं, पेड पार्किंग आलं, अलॉटेड जागा यायला लागली आहे, तर त्याच्यावरनं हे सगळे प्रकार होतात. तर ओपन पार्किंगमध्ये सुद्धा म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही फ्लॅट घेतला याचा अर्थ तुम्हाला आजकाल पार्किंग मिळेल असं नाहीच आहे. तुम्हाला वेगळं हे पार्किंग विकत घ्यायलाच लागतं. की त्यांची ती जबाबदारी आहे की ते तुम्हाला एखाद्या व्हेकल पार्क करायची जागा देतातच. विकत नाही घ्यावं लागत. कॉर्पोरेशन्सचे म्हणजे जे प्लॅन सँक्शन करणाऱ्या अथॉरिटीज आहेत प्रत्येक एरियामध्ये, तर त्यांचे नियम आहेत. म्हणजे UDCPR नवीन रूल्स आहेत कन्स्ट्रक्शनचे, तर त्याच्यामध्ये 2 BHK फ्लॅट, 3 BHK फ्लॅट या फ्लॅट्सला कंपल्सरी एक कार पार्क तुम्हाला द्यावंच लागतं किंवा प्रोजेक्टच्या पोटेन्शियलप्रमाणे तेवढे कार पार्क्स तुम्हाला कंपल्सरी द्यावेच लागतात. प्लॅनमध्ये सँक्शन करून घ्यावेच लागतात. तर याच्यामध्ये ओपन पार्किंग जेव्हा सँक्शन होतं तेव्हा असं अपेक्षित असतं की तिथे 2 व्हीलर पार्क झाल्या पाहिजेत. पण बऱ्याच वेळा म्हणजे
आता तर रादर मॅक्सिमम प्रोजेक्टमध्ये अशी कंडिशन आहे की प्रत्येक घरामध्ये 2 कार आहेतच. हो. मग प्रत्येक फ्लॅटला 2 BHK असेल किंवा 3 BHK असेल, तर अशा प्रोजेक्टमध्ये प्रत्येकाकडे 2 कार पार्क झाले तर एवढं मोठं प्रोजेक्ट नसतं ना की प्रत्येकाला 2-2 कवर्ड कार पार्किंग येतील. तर मग काही वेळेस बिल्डर ओपन कार पार्क्स अलॉट करतात, पण मग तेही ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन केलेलं असतं, त्याच्यावरती स्टॅम्प ड्युटी भरलेली असते, पण तिथे मग ओपन कार पार्किंग असं एक्सप्लिसिटली लिहिलेलं असतं. तर मग त्याप्रमाणे ओपन कार पार्किंग पण अलॉट करू शकतात. आता मी शब्द इथं वापरते अलॉटमेंट आणि विकलं आहे. हो. तर ह्या दोन्ही कंडिशनमध्ये बिल्डर पैसे घेऊही शकतात, नाही घेऊ शकत. उघड म्हणजे तुम्हाला ब्रेकअप मे बी बिल्डर देणार नाही की एवढे पैसे तुमच्या फ्लॅटसाठी आहेत आणि एवढे पैसे तुमच्या पार्किंगसाठी आहेत. पण जेव्हा तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये पार्किंग मेन्शन झालेलं असतं तेव्हा ते पार्किंग तुमच्या ओनरशिपचं असतं. अच्छा. आता हे फ्लॅट घेणाऱ्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की नुसतं मेन्शन केलेलं कार पार्क तुम्ही घ्यायचं नाही आहे, तर तुम्हाला लोकेशनचा प्लॅन पण तिथे अटॅच असला पाहिजे. म्हणजे इथून पुढे आता आपलं पॉडकास्ट ऐकणारे लोक तरी इथून पुढे अशी काळजी घेतील. आता याच्या आधीचे तर प्रॉब्लेम्स चालू आहेत, केसेस चालू आहेत. आता माझ्याकडे आत्ता एक रिसेंट केस आली आहे, त्याच्यामध्ये तर अजून पुढचा प्रॉब्लेम आहे की बिल्डरनी कव्हर्ड कार पार्क विकलं आहे, पण आता ते कार पार्किंग मेकॅनिकल केलं आहे. अच्छा. ओके. मग मेकॅनिकल कार पार्किंगमध्ये काय येतं, डायमेन्शन्स तेवढ्याच असतात. आधी तिथे कार बसत होती, पण आता मेकॅनिकल कार पार्किंग आल्यामुळे त्याचा जो तो रॅम्प आहे, त्याचं जे मशीन आहे, त्या मशीनमुळे थोडीशी जागा कमी झाली ना. ते त्या कारच्या त्या पार्किंगच्या आतल्या साईडला बसतं ते सगळं मशिनरी त्याची, त्यामुळे मग आता ते कार बसत नाही आहे त्याच्यामध्ये. पण बिल्डरचं असं म्हणणं आहे की जे मी आता मेकॅनिकल कार पार्क पण सँक्शन करून घ्यावं लागतं, ते त्यांनी सँक्शन करून घेतलेलं आहे, तर पण कार बसत नाही आहे. मग अशा वेळेला दिस इज जेन्युइन प्रॉब्लेम. मग आता ह्याच्यामध्ये काय मार्ग काढायचा, आता ही केस चालू आहे. आता ह्याच्यामध्ये काय मार्ग काढायचा, मग त्यांना दुसरं अल्टरनेट पार्किंग द्यायचं का, देणं गरजेचं म्हणजे कंपल्सरी आहे का, आता हे सगळं बघू आता. हां, म्हणजे आता हा बिल्डरसाठी पण जेन्युइन प्रॉब्लेम आहे की माझ्याकडे दुसरं अल्टरनेटिव्ह कार पार्क नाही आहे. सो द फ्लॅट बायर त्याला म्हणजे तेच कार पार्क यूज करणं भाग आहे. बरोबर आहे. मग आता असं आहे की तुम्ही तिथे, आता तो माणूस तिथे 2-3 वर्ष राहतोय, जरी ते कार पार्किंग आत्ता जर का कार पार्क बनवलं असेल, तर मग नवीन कार, आधी कार नव्हती, आत्ता नवीन घेतली, मग त्यांनी ते आधी चेक करून घ्यायला पाहिजे ना की आपण जी कार घेतोय ती या पार्किंगमध्ये बसते का, किंवा कार त्यांनी चेंज केली फॉर दॅट मॅटर, की जुनी कार बसत होती, आता XUV घेतली, पण मग ती चेक करून घ्यायला पाहिजे ना की आपल्या पार्किंगमध्ये बसते का. बरोबर आहे. तर रेरामध्ये नॅचरल जस्टिस नावाची खूप एक चांगली प्रोव्हिजन आहे की नॅचरल जस्टिस अंडर अथॉरिटी कॅन गिव्ह यू एनी ऑर्डर. अच्छा. हां, मग ती गोष्ट वापरून याच्यामध्ये चांगली ऑर्डर येणं अपेक्षित आहे की जेव्हा कायद्यात लिहिलेलंच नाही आहे आणि मग आता हे म्युच्युअल अंडरस्टँडिंगनीच मॅटर क्लोज करायचं आहे. बरोबर. तर मग आता ह्याच्यामध्ये काय देत आहेत ऑर्डर बघण्यासारखी आहे. सही आहे. आणखीन एक मला तुम्हाला विचारायला आवडेल की बरेच लोक आजकाल अब्रॉडमध्ये सेटल होतात, जॉबसाठी जातात, NRIs आपण म्हणू शकतो, पण त्यांना महाराष्ट्रात किंवा एकंदरीतच इन्व्हेस्ट करायला आवडतं भारतामध्ये की फ्लॅट घेऊन ठेवूयात. आपण महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर पुण्यात, मुंबईत सगळ्या ठिकाणी लोक प्रेफर करतात. तर रेरा ॲक्ट आल्यानंतर NRIsचा कल जास्त वाढलाय इन्व्हेस्टमेंटसाठी. त्यांना सिक्युअर वाटतं की आता ठीक आहे, ॲक्ट आहे, आपल्या हातात काहीतरी आहे, आपण चेक करू शकतो, कारण ते लोक तिकडे आहेत. आले तरी फार कमी वेळासाठी त्यांचं भारतात येणं होतं आणि तेवढ्या कमी ड्युरेशनमध्ये सगळंच चेक करणं होतंच असं नाही. पण आता तुम्ही म्हटलात, जे काही तुम्ही एक्सप्लेन केलं की साईटवर इतकी सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे, ऑनलाईन तुम्ही सगळं करू शकता, तर या सगळ्याचा फायदा ही लोक कसं घेत आहेत? हो, नक्कीच इन्व्हेस्टमेंट वाढली आहे. गंमत अशी आहे की रेराचं ओरिजिन हे दुबईचं आहे. अच्छा. म्हणजे रेरा ची जी कन्सेप्ट आहे ती दुबईमध्ये खूप आधीपासून होती आणि तिथून हा कायदा आलेला आहे आपल्याकडे.
त्यामुळे NRIsला खूप जास्त सिक्युरिटी वाटते रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्टमध्ये. आणि रेरामध्ये प्रोजेक्टचा स्टेज आजकाल दर 3 महिन्याला अपडेट करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिल्यापासूनच होतं ते, हो. पण आता ह्या लॅब्स लिस्ट आणि अजून रेरा स्ट्रिक्ट झाल्यामुळे ते दर 3 महिन्यांनी अपडेट करतात त्यांचं प्रोजेक्टचं स्टेटस. सो येस, भारताच्या बाहेर राहणाऱ्या लोकांना ते चेक करता येतं, प्रोजेक्टचे ॲक्सेस राहतो प्रोजेक्टचा. आणि खूप इन्व्हेस्टमेंट वाढली आहे त्याच्यामुळे. आपण स्ट्रक्चरल डिफेक्टबद्दल पण बोलूयात की बऱ्याच वेळेला सगळं व्यवस्थित त्यांनी पोझिशन वगैरे दिलं आहे, पण घरात राहायला गेल्यानंतर मग लक्षात येतं की भिंतींना कुठे क्रॅक्सच पडलेत किंवा अगदी कमोडसुद्धा तुटला किंवा फिटिंग्सचा प्रॉब्लेम आहे सगळ्याचा. तर मग आता पोझिशन तुम्ही घेतलं आहे, तुम्हाला कम्प्लिशन सर्टिफिकेट वगैरे त्यांनी दिलं आहे, मग अशा स्ट्रक्चरल डिफेक्टसाठी काय करायचं? रेरामध्ये प्रोव्हिजन अशी आहे की पोझिशन दिल्यानंतर फॉर स्ट्रक्चरल डिफेक्ट बिल्डर हा 5 वर्षासाठी लायबल असतो. अच्छा. आणि मग स्ट्रक्चरल डिफेक्ट म्हणजे काय, आता खूप वेळाना खूप हास्यास्पद केसेस असतात की मग माझं लॅचच तुटलं, मग माझं दारच खाली आलं, किंवा मग असं काहीतरी छोटीशीच गोष्ट असते आणि मग त्याच्यासाठी पण लोक केस फाईल करतात. अशा केसेस रेरामध्ये डिसमिस होतात. तर स्ट्रक्चरल डिफेक्टची रेरानी डेफिनेशन दिलेली आहे, व्याख्या दिलेली आहे. आणि त्याच्यानुसार तुमचं कन्सिल्ड प्लंबिंग किंवा कन्सिल्ड वायरिंग किंवा मग मेजर क्रॅक्स असे जर का काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कंप्लेंट करू शकता, बिल्डरला सांगू शकता. आणि बिल्डरनी 5 वर्षात पोझिशन दिल्यापासनं, हँडओव्हर केल्यापासनं 5 वर्षाच्या कालावधीमध्ये हे सगळे डिफेक्ट फ्री ऑफ कॉस्ट करून द्यायचे असतात. ओके. तर ही 5 वर्षाची लायबिलिटी रेरामध्ये आहे. आणखीन मला तुम्हाला एक विचारायला आवडेल की आता आपण हे केसेस या सगळ्या बघतो की कुठल्या कुठल्या अंडर आपण कंप्लेंट करू शकतो. तर असं कधी झालं आहे का, आता इतकी वर्ष झाली तुम्ही प्रॅक्टिस करतायत, की काही अवास्तव मागण्या पण कस्टमर्सच्या असतात, ही अशी एखादी केस तुम्हाला सांगायला आवडेल? हो. एक केस आली होती माझ्याकडे. आणि त्यांच्या ॲग्रीमेंटमध्ये बिल्डरनी लिहून दिलं होतं की ह्या प्लॅनमध्ये, म्हणजे तुमच्या फ्लॅटच्या प्लॅनमध्ये काही चेंजेस होणार आहेत अच्छा. आणि त्याच्यासाठी तुमची मान्यता आहे. बरं. आणि हे त्यांना माहीत होतं की आपल्या फ्लॅटमध्ये चेंजेस होणार आहेत, सँक्शन रिवाईज होणार आहे आणि फ्लॅटचा साईज छोटा मोठा होऊ शकतो. अच्छा. हां. तर आता रिअल इस्टेटमध्ये एवढं आपण म्हटलं की खूप कॉस्टिंग पण वाढलेलं आहे आणि सगळं झालं आहे. तर असं ॲग्रीमेंटमध्ये मान्यता दिलेली होती तरी, आणि मग बिल्डरनी प्लॅन रिवाईज केला आणि त्यांच्या फ्लॅटचा एरिया वाढला आणि त्या एरियाची कॉस्ट जवळपास 50 लाख होती. ओ. प्रोजेक्टला कंप्लिशन पण मिळालं, पोझिशन द्यायची पण वेळ जवळ आली. बिल्डर रेडी आहे की पैसे द्या आणि पोझिशन घ्या. पण यांनी फ्लॅट बायरनी कंप्लेंट फाईल केली बिल्डरच्या अगेन्स्ट रेरामध्ये की मला अवास्तव मागणी करण्यात येते, अच्छा. तर मला पोझिशन मिळावं. याची महारेरा अथॉरिटीने खूप छान ऑर्डर दिली की तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये तुम्ही हे मान्य केलेलं आहे, ही कंडिशन आहे आणि तुम्ही त्याच्यावर सही पण केलेली आहे आणि तुम्हाला हे माहीत होतं की फ्लॅटचा एरिया वाढू शकतो आणि त्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागणार आहेत, हे स्पष्ट लिहिलेलं असताना पण तुम्ही केस फाईल केली आहे. तर त्या वाढीव एरियाचे जे काही पैसे आहेत ते पैसे तुम्ही द्यायचे, म्हणजे ज्या रेटला तुम्ही फ्लॅट विकत घेतला त्या रेटनुसार जे काही पैसे होतील ते तुम्ही पैसे बिल्डरला देणं लागता. म्हणजे ते 50 लाख जरी नसले तरीसुद्धा जेव्हा फ्लॅट बुक केला तेव्हाच्या हिशोबाने जे काही पैसे होतात ते बिल्डरला तुम्ही द्यायचे, 15 दिवसाच्या आत द्यायचे. अच्छा. आणि फ्लॅटचं पोझिशन तुम्ही घ्यायचं, अशी महारेरा अथॉरिटीने ऑर्डर केली. आणि हे त्यांच्या ॲग्रीमेंटमध्ये त्यांनी मान्य केलेलं होतं तरीसुद्धा त्यांनी केस फाईल केली, म्हणून त्यांना 10,000 रुपये पेनल्टी पण लागली. अच्छा. सो म्हणजे रेरा दोन्हीसाठी आहे. म्हणजे असं नाही आहे की काही अवास्तव मागणी कराल तुम्ही आणि रेराची ऑर्डर होईल. म्हणजे सेक्शनमध्ये जरी बसत असली केस, कायद्यात जरी बसत असली तरीसुद्धा तुमच्या अवास्तव मागण्या
रेरामध्ये पूर्ण होऊ शकत नाहीत. त्यामुळे केस फाईल करताना तुमचा खरंच जेन्युइन प्रॉब्लेम असेल तर तुम्ही केस फाईल करू शकता, नाहीतर रेरा तुम्हाला अशी कंप्लेंट फाईल केल्याबद्दल पण पेनल्टी लावू शकतात. म्हणजे अशाही ऑर्डर्स आहेत. सो डेव्हलपरसाठी पण काही ना काहीतरी त्यांनी हो. हे ठेवलंय की हो. उगाच लोक येऊन काही अवास्तव मागण्या नाही. करतील आणि ते नाही नाही. चालणार. आता असं पण खूप चालू आहे की बिल्डर्सला ब्लॅकमेल केलं जातं. म्हणजे ही पण Buildersला दुसरी blackmail केलं जातं. हो, ही पण दुसरी बाजू अच्छा. आहे की बिल्डर्सला ब्लॅकमेल केलं जातं की आम्ही अच्छा. तुम्ही हे नाही केलं तर आम्ही रेरामध्ये कंप्लेंट फाईल करू. अच्छा. असंही होतं. सो त्यांच्यासाठी पण ते तेवढंच चॅलेंजिंग आहे आता. येस, तेवढं चॅलेंजिंग आहे. तुम्हाला तुमची केस जेन्युइन आहे हे प्रूव्ह करावं लागतं रेरासमोर. कारण प्रत्येकच आता एवढाले एका स्कीममध्ये इतके फ्लॅट्स असतात, प्रत्येकच जण रेरामध्ये येऊन उठसूट हो. कंप्लेंट करायला लागला तर त्यांनाही ते हो. आन्सर करा, हो. अवेलेबल राहा हो. हिअरिंगसाठी. सो ते पण त्यांच्यासाठी पण पेनफुल आहे हे सगळं. हो. म्हणजे कित्येक वेळा असं होतं की एखाद्या प्रोजेक्टमध्ये 200 फ्लॅट आहेत आणि ते प्रोजेक्ट डिले झालं आणि 100 लोकांनी कंप्लेंट फाईल केली. मग आता डिले पोझिशनचं कॉम्पेन्सेशन बिल्डर देणार का प्रोजेक्ट कंप्लीट करणार? मग रेराच्या अशाही ऑर्डर्स आहेत की तुम्ही आधी प्रोजेक्ट कंप्लीट करा. म्हणजे तुमचं मोटिव्ह काय आहे? लोकांचा मोटिव्ह काय आहे? तुम्हाला फ्लॅट पाहिजे का कॉम्पेन्सेशनमध्ये पैसे पाहिजेत? बरोबर आहे. आता काही वेळेस असंही असतं की फ्लॅट बायर्सचं इंटेन्शनच वेगळं असतं. अच्छा. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की प्रोजेक्ट पोझिशनला आलं आहे आणि पोझिशनचे शेवटचे पैसे द्यायचे आहेत, पण मग ते फ्लॅट बायरला द्यायचे नाही आहेत म्हणून कंप्लेंट फाईल करतात लोक. अच्छा, की यांनी पोझिशन डिले केलं सो आता हो, मग शेवटचे पैसे मी नाही देणार आणि पोझिशन द्या मला. मग त्या केसमध्ये रेराची अशी ऑर्डर असते की तुम्ही जे काही कॉम्पेन्सेशन आहे, जे काही तुमचे शेवटचे पैसे राहिलेले आहेत ते पैसे द्या आधी. अच्छा. आणि पोझिशन घ्या आणि मग कॉम्पेन्सेशनवरती मग नंतर बोला. पण मग त्यानंतर कॉम्पन्सेशन देतात बिल्डर्स, तर त्यांचं असेल की आम्ही पोझिशन दिलं, विषय संपला. नाही, ही जी कंप्लेंटची प्रोसेस आहे रेरामध्ये, तर ही कंप्लेंटची ऑर्डर होते. अच्छा. ऑर्डर जर फॉलो नाही केली बिल्डरनी तर एक्झिक्युशनसाठी वेगळी प्रोसेस आहे रेरामध्ये. ती एक्झिक्युशनची प्रोसेस होते. मग बिल्डरला समन्स जातात. त्याच्यानंतरही बिल्डरनी जर कंप्लाय नाही केलं तर मग तलाठी तहसीलदार लेवलवरती त्यांच्या प्रॉपर्टी कार्डवरती जप्तीची एंट्री होते. मग त्याच्यानंतर बिल्डरला पुढचे फायनान्सेस वगैरे मिळायला प्रॉब्लेम होतात. त्यामुळे मग कंप्लायन्सेस केले जातात. मला ना एक पर्सनल प्रश्न विचारायला आवडेल. गेली 18 वर्ष झाले तुम्ही या फील्डमध्ये काम करता आहात, रिअल इस्टेटमध्ये, आणि तसं बघायला गेलं तर ह्या क्षेत्रांमध्ये बायकांना मी फार कमी पाहिलं आहे. रेराशी रिलेटेड तर खूपच कमी बायकांना काम करताना मी पाहिलं आहे. तर मग तुमचा म्हणजे एक तर अनुभव कसा होता आणि तेव्हा असं का वाटलं की ह्या फील्डमध्ये मला काम करायला आवडेल? मी पहिल्यापासून म्हणजे मी जेव्हा शिकत होते तेव्हाच कन्स्ट्रक्शन फील्डमध्येच मी काम म्हणजे सुरुवातच माझी तिथून झाली. अच्छा. कन्स्ट्रक्शन कंपनीमधूनच सुरुवात झाली. मग त्यामुळे लँडचे पेपर्स, मग कन्स्ट्रक्शन, मग प्लॅन सँक्शन्स किंवा मग हे मोफा, महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ॲक्ट होता तेव्हा. मग त्याच्यात अभ्यास करताना तर त्या फील्डमध्ये माझं इंटरेस्ट डेव्हलप होत गेला आणि मग माझी करिअरची सुरुवातच तिथून झाल्यामुळे ते आता मग तेच चालू आहे. आणि चॅलेंजेस म्हणाल तर खूप चॅलेंजेस आहेत. म्हणजे या फील्डमध्ये आपली संस्कृती आजसुद्धा पुरुषप्रधानच आहे आणि रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये मोठ्या मोठ्या पदांवरती पुरुषांचीच संख्या जास्त आहे. आणि मग तिथे असं होतं की एखादी बाई आली आहे आणि मग आम्हाला शिकवती आहे. तर हे थोडंसं अजून पचायला अवघड जातंच लोकांना, म्हणजे समाजात हे अवघड आहेच. पण मग करते आहे. इट्स वी कॅन से की छोटंसं स्ट्रगलच आहे हे. खूप मोठं होणं पण खूप इझी नाही आहे, सोपं नाही आहे. आणि पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये एखाद्या बाईला मोठं होऊ देणं हे पण अवघड आहे. आणि तुमच्यापेक्षा तिला ज्ञान जास्त आहे आणि ती तुम्हाला काहीतरी सांगते आहे आणि ते ऐकणं हे सुद्धा अजूनही लोकांना पचनी पडणं अवघडच जातं आहे. बरोबर आहे.
पण मग आता आपल्याला काम करायचं असेल तर हे रोजचं चॅलेंज असतं. रोज लोकांना असं वाटतं की आपण कुठेतरी दुखावलो गेलो आहोत आणि ही आपल्यापेक्षा म्हणजे एखादी बाई आपल्याला कसं काय शिकवू शकते, बरोबर आहे. सांगू शकते, हे अजूनही थोडंसं अवघड जातंच. पण या क्षेत्रात बायकांचा कल आता वाढलाय, म्हणजे आता 18 वर्षांपूर्वीचं जे होतं ते आणि आज नवीनही बऱ्याच मुली येत असतील, हे करिअर निवडत असतील, तर मग त्याच्यामध्ये आता पर्सेंटेज वाढलंय गेल्या इतक्या वर्षांमध्ये? पर्सेंटेज वाढलं आहे. मला बऱ्याच वकील मुलींचे फोन येतात ज्यांना करिअर सुरू करायचं आहे. त्यांची इच्छा असते की या करिअरमध्ये आम्हाला काम करायचं आहे. पण पर्सनल लेवलला जर का मला विचाराल तर आजही म्हणजे माझी मुलगी जर का रिअल इस्टेटमध्ये काम करायची इच्छा ठेवत असेल तर ह्या संस्कृतीमुळे मी नक्कीच 10 वेळा विचार करेन की अच्छा. या क्षेत्रात काम करायला तिला हो म्हणावं का नाही. अशी अजूनही अशी परिस्थिती आहे. म्हणजे 2025 मध्येही फार काही बदललेलं नाही आहे. हो, असं म्हणता येईल. म्हणजे असं आपण म्हणतो की आता तसं नाही राहिलेलं, पण प्रॅक्टिकल लेवलला ऑन ग्राउंड परिस्थिती अजूनही तशीच आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी या सगळ्या गोष्टींवर डिस्कस करून, आणि इतका स्ट्रगल करून तुम्ही गेली इतकी वर्ष झाले ह्या रिअल इस्टेटमध्ये आणि आता रेरासाठी काम करता आहात ॲडव्होकेट म्हणून. तर इतक्या छान, इतक्या सोप्या पद्धतीत तुम्ही इतकं छान एक्सप्लेन केलं. आय थिंक आमच्या सगळ्या ऑडियन्सचे पण आणि माझेसुद्धा खूप सारे डाऊट्स क्लिअर झालेत. त्याबद्दल सिरियसली खूप खूप थँक्यू तुम्हाला की तुम्ही आलात, तुमचा इतका वेळ दिलात आणि इतकं इझिली आणि इतक्या सोप्या शब्दांमध्ये तुम्ही आम्हाला गाईड केलं. त्याबद्दल या सगळ्यावर अजून एखादा एपिसोड तुमच्यावर शूट करायला आम्हाला नक्की आवडेल. येस, नक्की करू. आणि तुमच्या सगळ्या टीमचे धन्यवाद. मला तुम्ही इन्व्हाइट केलं आणि खूप छान प्रश्न विचारले आणि पूर्ण सेशनमध्ये तुमच्या प्रश्नांमुळे आपण मेजर रेरा कव्हर केलं आहे आणि लोकांना नक्कीच खूप फायदा होईल तुमच्या पॉडकास्टचा. थँक्यू सो मच. मला खात्री आहे की तुमच्या बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला मिळाली असतील. तरीसुद्धा तुम्हाला रेराबद्दल आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही ॲडव्होकेट अमृता साळुंके यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांची कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आजचा आमचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.